गोरगरिबांच्या पोटाचा प्रश्न सोडवा, मग नंतर चार भिंतीमध्ये बसून लॉकडाऊन लागू करा। उठसूट लॉकडाऊन याचा विचार केला जातो का? माननीय जिल्हा अधिकारी साहेब, लॉकडाऊन हा जर कोरोनावर विलाज असता तर गेल्या वर्षी संपूर्ण भारत 8 महिने कडकडीत बंद होता। त्यावेळी खरं तर कोरोना पूर्णपणे हद्दपारच व्हायला हवा होता, उलट तो वाढतच गेला। आपल्याला लॉकडाऊनचा निर्णय म्हणजे रोगापेक्षा इलाज भयंकर असा प्रकार झालाय। आपल्या निर्णयानं कोरोना कमी होईल की नाही हे सांगता येणार नाही, परंतु गेल्या वर्षभरापासून कर्जबाजारी होऊन हवालदिल झालेला शेतकरी, उद्योजक, व्यापारी वर्ग, हातावर पोट असणारा मजूर वर्ग आणि सर्वसामान्य यांचं कंबरडं मोडून ते कोलमडल्याशिवाय राहणार नाहीत। तेव्हा सन्माननीय जिल्हा अधिकारी साहेबांनी लॉकडाऊनचा निर्णय मागे घ्यावा, अशी मागणी जनतेतून होत आहे। ब्युरो रिपोर्ट, जेडी महाराष्ट्र न्यूज, मानवत प्रतिनिधी इरफान बागवान। ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी जेडी महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा।